नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आपण आता बनवणार आहोत चिंचेची चटणी, की जी आपण सगळ्या म्हणजे थोडक्यात चाटवरती, दहीवडा, समोसा, रगडा पॅटीस याच्यावरती आपण घेऊ शकतो। तर आता आपण त्याचं साहित्य बघूया। ही घेतली आपण चिंच 1 वाटी, तेवढाच गूळ घेतलाय, धने जिऱ्याची पूड, मीठ, नंतर चाट मसाला आणि लाल तिखट। आता आपण पहिले गॅस लावून हे शिजायला ठेवूया। आता आपण गॅस चालू केलाय। आता आपण चिंच टाकूया, त्याचबरोबर त्याच्यामध्ये गूळ पण टाकू, चाट मसाला, लाल तिखट, धने जिऱ्याची पूड आणि चवीप्रमाणे मीठ हे घालून आता त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं, म्हणजे ही पक्की चटणी होते। आणि तुम्ही फ्रीज मध्ये साधारण 15-20 दिवस तरी आरामात राहू शकते। आता आपण ही चांगली शिजू देऊया। शिजल्यानंतर तिला एक प्रकारची चांगली चकाकी आली की मग आपण तिला मिक्सर मधून काढून तिची बारीक पेस्ट झाली की ती चटणी आपली साधारण 15-20 दिवस तरी फ्रीज मध्ये चांगली राहते, म्हणजे तिला आपण पक्की चटणी म्हणतो। आपण आता तिला शिजू देऊ आणि मग नंतर मिक्सर मधून काढूया। आता आपली चटणी शिजून झाली होती। आता मी तिला मिक्सर मधून काढून घेतलंय गार झाल्यावरती। आता आपण तिला गाळून घेऊया। त्याच्यातले सगळे धागे वगैरे सगळे निघून जातील आणि आपल्याला एकदम स्मूथ चटणी मिळेल। आता आपली चटणी गाळून झालेली आहे। आता हा चौथा टाकून देऊ। आपल्याबरोबर चिंचेची चटणी तयार झालेली आहे। आता आपण ही पाणी घालून तुम्हाला पाहिजे तशी आपण मिक्स करून घेऊ शकतो। ही झाली आपली चिंचेची पक्की गोड चटणी। तुम्ही ही स्वतः करून बघा, खूप भन्नाट लागते। मला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।